मॉर्निंग स्टूडेंट, माय सेल्फ दत्तात्रेय विश्वास नलगे, असिस्टेंट प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ कॉमर्स एंड मैनेजमेंट श्री शिव शाह महाविद्यालय सुरू। आज अपन एम कॉम भाग एक चा सेमिस्टर दोन चा ऑर्गनाइजेशन बिहेवियर या विषयाचा सुरुवात करत आहोत। लेक्चर नंबर फर्स्ट टुडे डिस्कस अबाउट टॉपिक नंबर वन इंट्रोडक्शन टू ऑर्गेनाइजेशनल बिहेवियर। इन दिस टॉपिक कवर देयर आर सम पॉइंट्स। यूनिट नंबर फर्स्ट इंट्रोडक्शन टू ऑर्गेनाइजेशन बिहेवियर divide into three lectures. In first lecture we will cover four concept. Second lecture we will cover two, and third lecture cover another two points. So lecture number first discuss about concept of OBE and significance of OBE. OBE means organization behavior. So संस्थात्मक संघटनात्मक वर्तणूक अशाला मराठीमध्ये संबोधलं जातं। त्याच्यानंतर नेचर ऑफ ओबी, नेचर ऑफ ओबी, स्कोप ऑफ ओबी, तर अशा पद्धतीनं आपण हे चार कन्सेप्ट ह्या लेक्चरमध्ये अभ्यासायच्या आहेत। सो लेट्स स्टार्ट लेक्चर अबाउट द ओबी। फर्स्ट कन्सेप्ट इन लेक्चर वी डिस्कस अबाउट कन्सेप्ट ऑफ ऑर्गनायझेशनल बिहेवियर। व्हाट मीन बाय ऑर्गनायझेशन बिहेवियर, व्हाट मीन बाय ओबी, संघटनात्मक वर्तणूक म्हणजे काय, त्याची व्याख्या आपण आज अभ्यासायच्या आहे। मेनी डेफिनेशन गिवन इन बुक्स, आय रेफर ओनली टू ऑर थ्री डेफिनेशन। सो डिस्कस अबाउट द ओबी, व्हाट मीन बाय ओबी, द प्रॉपर concept of OBE, we discuss this concept. First definition, OBE is the systematic study of attitude, actions and behaviors of individual, vyaktik and groups, samuha in organization. How to act, how to attitude, how to behavior of individual or group in organization, that study is called to OBE. OBE means organizational behavior. It is also applied science, in which information about effective practices in one organization are being extended to many others. In this concept, in this definition, four points are important. First one, attitude, action and behavior. There are three points important in OBE. Attitude related with individual, related with group. Action also related with individual and group, and behavior also related with individual and groups. There are systematic study. Systematic study, पद्धतशीर अभ्यास, कशाचा, एखाद्या व्यक्तीचा किंवा समूहाचा एखाद्या संस्थेमध्ये कसे वागतात, त्यांच्या प्रक्रिया कशा पद्धतीने आहेत, त्यांचे ऍक्शन्स काय आहेत आणि त्याचे ऍटिट्यूड काय आहेत, याचा अभ्यास करणं म्हणजे ऑर्गनायझेशनल बिहेवियर। ऑर्गनायझेशनचे आपण फर्स्ट इयर मध्ये अभ्यास केलेला आहे किंवा लास्ट सेमिस्टर मध्ये व्हॉट इज ऑर्गनायझेशन मध्ये आपण अभ्यासलेलं बिहेवियर, वर्तणूक, म्हणजे व्यक्ती कशा पद्धतीने वागतात त्यालाच वर्तणूक असं म्हणतात। मग त्याच्यामध्ये ॲटिट्यूड, ॲक्शन अँड बिहेवियर्स ऑफ इंडिव्हिज्युअल्स अँड ग्रुप इन्व्हॉल्व होतो। सेकंड वन, दिस डेफिनेशन गिव बाय जोसेफ पी वाईस। सेकंड डेफिनेशन, ओबी ड्रॉज फ्रॉम मेनी थेरॉटिकल फ्रेमवर्क्स of the behavioral science that are focused at understanding
and explaining individual and group behavior in organization. This concept given also Fred Luthans. OB can be defined as understanding, prediction and management of human behavior in organization. There are also focus on understanding and explaining of individual and group behavior in organization. OB is a behavioral science. Vartanuk Shastra. There are so many theoretical framework of the behavioral science. जे ऑर्गनायझेशन बिहेवियर एक वर्तणूक शास्त्र आहे जे काय करतं जे अंडरस्टँडिंग अँड एक्सप्लेनिंग ऑफ इंडिव्हिज्युअल अँड ग्रुप बिहेवियर इन ऑर्गनायझेशन. लोक कशी वागतात त्याचा अभ्यास करणं, ते समजून घेणं, त्याचं एक्सप्लेनेशन स्पष्टीकरण करणं, या सर्वांचा समावेश ऑर्गनायझेशनमध्ये होताना दिसतो. देर आर most important definition of OB. OB is related with focus on understanding and explaining of individual and group behavior in organization. Third definition given here, this definition given by J.W. Neutron and Kate Davis. There are important also definition. OB is study and application of knowledge about how people as individual and as group act within organization. There is some important factor in definition. Study and application of knowledge. How people as individual, as group act in organization. The local kashi vakta त्याचा अभ्यास करणारी संकल्पना मीन्स ऑर्गनायझेशन बिहेवियर. इट्स स्ट्राइव टू आयडेंटिफाय वे इन विच पीपल कॅन ऍक्ट मोअर इफेक्टिवली. इट इज ऑल्सो सायंटिफिक डिसिप्लिन इन विच लार्ज नंबर ऑफ रिसर्च स्टडीज अँड कन्सेप्च्युअल डेव्हलपमेंट आर कॉन्स्टंटली ऍडिंग टू इट्स नॉलेज बेस. It is also an applied science in which information about effective practices in one organization are being extended to many others. There are some definition given here. OB is a most important thing in organization. जो लोक कशी व्यवसाय संघटनेमध्ये वागतात त्याच्या आधारे आपल्याला टेक डिसिजन due to proper plan, due to proper directing, due to proper decision make, due to proper guidance and attention with controlling. म्हणजे सगळ्या गोष्टी खूप महत्वपूर्ण आहेत ऑर्गनायझेशन बिहेवियर मध्ये. जर ओबीचा विचार केला व्यवसाय संघटनेमध्ये तर आपल्याला लोक म्हणजे कोण, वैयक्तिक आणि समूह यांचा मिळून संघटन बनलेला असतो. ते व्यवसाय संघटनेमध्ये कसं वागतायत, त्याची वर्तणूक कशा पद्धतीची आहे, याचा अभ्यास करणार ही कन्सेप्ट आपल्याला सांगता येऊ शकेल. सम दिस पॉइंट ऑफ डिस्कस अबाउट देअर basically it is the study of individual and group behavior within organization. व्यवसाय संघटनेमध्ये व्यक्तिगत आणि समूह कसा वर्तणूक करतो याचा अभ्यास इथे केला जातो. सायंटिफिक रिसर्च आर कंडक्टेड टू ऑब्टेन नॉलेज ऑफ पीपल्स बिहेवियर. लोक कशी वागतात त्याचा सायंटिफिकली अभ्यास याच्यामध्ये केला जातो. ओबी इज बेस्ड ऑन बिहेवियरल सायन्स. वर्तणूक शास्त्रा संबंधित असणारा हे घटक आहे. ओबी रिलेटेड टू अंडरस्टँडिंग इंडिव्हिज्युअल अँड ग्रुप बिहेवियर, एक्सप्लेनिंग दॅट बिहेवियर, प्रिडिक्टिंग बिहेवियर ऑर नोईंग इन ॲडव्हान्स द मोड ऑफ बिहेवियर अँड
लास्ट वन मैनेजिंग पब्लिक इंफ्लुएंसिंग ह्यूमन बिहेवियर इन डिजायरेबल डायरेक्शन. द ऑब्जेक्टिव ऑफ ओबी इज हेल्प ऑर्गेनाइजेशन टू सक्सीड थ्रू इंप्रूविंग ऑर्गेनाइजेशनल इफेक्टिवनेस. देयर आर सम इंपॉर्टेंट पॉइंट्स कवर इन ऑर्गेनाइजेशन बिहेवियर. ओबी इज बेसिकली स्टडी ऑफ इंडिविजुअल बिहेवियर और ग्रुप बिहेवियर. इट इज बेस्ड ऑन बिहेवियरल साइंस. इट इज कंडक्टिंग साइंटिफिक रिसर्च फॉर नॉलेज ऑफ पीपल बिहेवियर. इट इज अंडरस्टैंडिंग इंडिविजुअल ग्रुप एंड इंडिविजुअल बिहेवियर. इट इज एक्सप्लेन ऑफ बिहेवियर, प्रिडिक्शन ऑफ बिहेवियर, मैनेजिंग ऑफ ह्यूमन बिहेवियर इन डिसीजन मेकिंग और डायरेक्टिंग. लास्ट वन मेन ऑब्जेक्टिव ऑफ ओबी हेल्प्स टू ऑर्गेनाइजेशन टू सक्सीड थ्रू इम्प्रूविंग ऑर्गेनाइजेशनल इफेक्टिवनेस. देर आर सम पॉइंट डिस्कस अबाउट ओबी. सो ही तुम्हाला व्याख्या समजली असेल. नेक्स्ट पॉइंट आपण डिस्कस करायचा आहे सिग्निफिकन्स ऑफ ऑर्गनायझेशन बिहेवियर. व्हॉट मीन बाय सिग्निफिकन्स? इम्पॉर्टन्स, अनदर वर्ड इम्पॉर्टन्स ऑफ ऑर्गनायझेशन बिहेवियर और नीड ऑफ ऑर्गनायझेशन बिहेवियर इन एज्युकेशनल इंस्टिट्यूट मे ऑफर कोर्स इन ओबी. इन मॉडर्न इरा, इन मॉडर्न वर्ल्ड, इन एज्युकेशनल इंस्टिट्यूट स्पेशली डिजाइन ऑर्गनाइजेशन बिहेवियर कोर्स. इन MBA स्पेशल ऑर्गनाइजेशन बिहेवियर कोर्स और ह्यूमन रिसोर्स बिहेवियर ऑल्सो इन्वॉल्व इन MBA. अपार्ट फ्रॉम सच फॉर्मल इंटरेस्ट इन स्टडी ओबी, व्हाई शुड समवन स्टडी का अभ्यास करायचा काय कारण आहे? द मेन रीजन ऑफ स्टडिंग ओबी इज दॅट मेनी ऑफ अस आर गोइंग टू वर्क इन ऑर्गनायझेशन. सगळ्यात जास्त महत्वाचं कारण काय? द स्टडी ओबी इन मेनी ऑफ अस आर गोइंग टू वर्क इन ऑर्गनायझेशन. देअरफोर वी नीड टू अंडरस्टँड, प्रेडिक्ट अँड इन्फ्लुएन्स द बिहेवियर ऑफ अदर्स इन ऑर्गनायझेशन. एव्हरीवन नीड्स ओबी नॉलेज टू पे अटेन्शन टू पीपल इश्यूज. देअर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग नीड टू ओबी नॉलेज टू पे अटेन्शन टू पीपल इश्यूज. लोकांचे काय इश्यूज आहेत ते सोडवण्यासाठी आपल्याला ओबीचं नॉलेज असणं महत्वपूर्ण आहे. एव्हरी वन टू अस हॅज अ बेसिक नीड टू नो अबाउट द वर्ल्ड इन विच वी लाईव्ह. वी वॉन्ट टू अंडरस्टँडिंग why organizational takes place and predict what will happen in organization. ये आपण महत्त्वपूर्ण कॉन्सेप्ट याच्यामध्ये अभ्यासायच्या आहेत. दर सम पॉइंट गिवन हेअर डिस्कस अबाउट द सिग्निफिकन्स ऑफ ओबी का गरजेचं आहे ते पॉईंटच्या आधारे आपल्या लक्षात येऊ शकेल. फर्स्ट वन, बेटर पार्टिसिपेशन ऑफ एम्प्लॉईज. मॅनेजर हॅव नॉलेज ऑफ ओबी कॅन क्रिएट अप्रोप्रिएट एन्व्हायरमेंट विद इन द ऑर्गनायझेशन लिडिंग द ऑपॉर्च्युनिटीज फॉर बेटर पार्टिसिपेशन बाय एम्प्लॉई अँड गुड रिस्पॉन्सेस बाय एम्प्लॉईज इन द फॉर्म ऑफ पॉझिटिव्ह अँड ऍक्टिव पार्टिसिपेशन. The most important thing in organization behavior or need of organization behavior, first point given here, better participation of employee. चांगल्या पद्धतीनं एम्प्लॉईचं पार्टिसिपेशन प्रत्येक कार्यामध्ये असणं अपेक्षित आहे, त्यासाठी ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता इथं आपल्याला भासते. सेकंड पॉइंट, क्रिएशन ऑफ हाय मोटिवेशन. Creation of high motivation. Managers can provide it that right motivators to right employee and at the right time level of motivation can rise
because manager understanding and predict responses to particular motivator. It's another important point in organization behavior to creation of high motivation to acquire desired objective in organization. So important thing in organization behavior related with creation of high motivation in employee, in groups, in organization. That's also important things in organization behavior, creation of high motivation. Next one, higher productivity or efficiency. That's why important, that's why need of organization behavior in organization. Skillful motivation and good participation encourage people to put in better effects, resulting into increasing high productivity or efficiency of works of knowledge in organization. That's better understanding of productivity in organization. That's why important another thing, higher productivity and efficiency. That's why needed organization behavior in organization in modern era. Another most important point, better utilization of resources. Better utilization of resources. जे काय रिसोर्सेस उपलब्ध आहेत त्याचा चांगल्या आणि महत्तम उपयोग करायचा असेल तर आपल्याला ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता आहे. बोथ ह्युमन अँड फिजिकल रिसोर्सेस. ह्युमन मीन्स लेबर, मॅनेजर एक्सेट्रा. फिजिकल रिसोर्सेस मशिनरी, रॉ मटेरियल एक्सेट्रा. बोथ ह्युमन अँड फिजिकल रिसोर्सेस कॅन बी बेटर युटिलाइज through proper influence on people's behavior. People themselves work more efficiently and use material, machines, method and time more efficiently. All this can happen through an atmosphere of mutual understanding, teamwork achieved by OB, oriented approaches used by managers. So that's why needed the organization behavior for what? Better utilization of resources in organization. जर चांगल्या पद्धतीनं जे काही रिसोर्स उपलब्ध आहेत त्याचा उपयोग करायचा असेल तर आपल्याला व्यवसाय संघटनेमध्ये ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता भासताना दिसते. Next one, healthy relation. Healthy relation, healthy interpersonal, intergroup relation develop and natural by managers go a long way in creating and sustaining growth and developing of organization. Healthy relation between two groups, two peoples in organization, that's why needed organization behavior in organization. चांगलं रिलेशन ठेवायचं असेल व्यवसाय संघटनेमध्ये तर आपल्याला ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता भासताना दिसते. त्यामुळे व्यक्ती व्यक्तीमधील रिलेशन असेल, ग्रुप मधलं रिलेशन असेल, पीपल टू मॅनेजर असेल, मॅनेजर टू पीपल असेल, त्या कारणासाठी आपल्याला हेल्दी रिलेशन मेंटेन करायचं असेल तर ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता ऑर्गनायझेशन मध्ये आहे आपल्याला दिसते. नेक्स्ट पॉइंट ऑल्सो इम्पॉर्टंट, अर्न बिझनेस गुडविल. गुडविल इज इंटेंजिबल असेल. टू क्रिएट प्रॉपर पब्लिसिटी इन गुडविल. वेन एम्प्लॉई डिराइव्ड सॅटिस्फॅक्शन थ्रू प्रॉपर इंटरपर्सनल intergroup relation, they interact with external environment in a healthy and efficient manner, better service to customer, better dealing with suppliers, good relation with
ट्रेड क्रेडिटर बोथ ट्रेड एंड लोन विथ अ ग्रेट नंबर ऑफ आउटसाइडर एजेंसीज अर्न कंसिडरेबल गुडविल एंड रेपुटेशन दैट बिकम इनवैल्युएबल असेट ऑफ अ बिजनेस. चांगला गुडविल मेंटेन करायचं असेल तर आपल्याला ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता इथं भासताना दिसते. इझियर कंट्रोल इन ऑर्गनायझेशन अनादर बेटर थिंग और बेटर कन्सेप्ट इन ऑर्गनायझेशन और नीड टू इझियर कंट्रोल इन ऑर्गनायझेशन थ्रू ऑर्गनायझेशनल बिहेवियर. वेन ऑल फंक्शन ऑफ मॅनेजर आर परफॉर्म बाय पुटिंग पीपल ॲट सेंट्रल कंट्रोल फंक्शन्स टेन टू बी स्मूथ अँड एझी. वेन मोटिवेशन बूस्ट ॲट हाय लेवल कंट्रोल बिकम अ सिंपल अँड ॲटोमॅटिक कंट्रोल इन ऑर्गनायझेशन बिटवीन टू ग्रुप्स बिटवीन पीपल देर आर इम्पॉर्टंट थिंग्स इन ऑर्गनायझेशन बिहेवियर. सो दॅट्स वाय इझियर कंट्रोल मेंटेन करायचं असेल तर आपल्याला ऑर्गनायझेशन बिहेवियरची आवश्यकता इथं भासताना दिसतो. नेक्स्ट पॉइंट अँड लास्ट अचीवमेंट ऑफ गोल अँड ऑब्जेक्टिव ऑफ ऑर्गनायझेशन. देर आर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स इन ऑर्गनायझेशन अचीवमेंट ऑफ गोल्स अँड ऑब्जेक्टिव इन ऑर्गनायझेशन युअर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन ऑर्गनायझेशन बिहेवियर. अचीवमेंट ऑफ गोल्स अँड ऑब्जेक्टिव ऑफ ऑर्गनायझेशन इज इम्पॉर्टंट. सो द पॉझिटिव्ह इफेक्ट मेंटेन अबाउट ब्रिंग अबाउट प्रॉपर अचीवमेंट ऑफ ऑर्गनायझेशनल गोल्स अँड ऑब्जेक्टिव दॅट इज इंडिव्हिज्युअल गोल अँड ऑर्गनायझेशनल गोल बिकम कॉम्प्लिमेंटरी. सो इन ऑर्गनायझेशन अचीविंग गोल्स अँड ऑब्जेक्टिव दॅट्स नीडेड टू ऑर्गनायझेशन बिहेवियर इन OB in organization concept. There are significance of organization behavior. There are many points. Another significance in OB discuss about in organization. There are significance. हे सगळे गरज आहे की आवश्यकता आपल्याला सांगता येऊ शकतील. Next point आहे nature of organization. Behavior. In this concept, discuss about what is the nature of organization behavior. What is the nature in organization behavior or OB? Some point given here in shortly we discuss about nature. First one. Separate field of study. There are separate field of study in OB. OB is a separate field of study, not involved in management, not involved in MBA, not involved in accounting. There are separate field of study. OB is not separate discipline as a such. It is as interdisciplinary orientation. There are interdisciplinary ऑर्गनायझेशन बी प्रत्येक घटकामध्ये आवश्यक आहे. मेनी डिसिप्लिन्स हॅव कॉन्ट्रीब्युटेड टू कॅन डेव्हलपमेंट ऑफ OB. इट इज अ सेपरेट फील्ड ऑफ स्टडी. हे एक वेगळं क्षेत्र आहे अभ्यासाचं जे इंटरडिसिप्लिनरी अभ्यासाचं काम करताना दिसतं. त्यामुळे हा एक महत्त्वपूर्ण नेचर इथं सांगता येऊ शकेल. नेक्स्ट वन अँड इंटरडिसिप्लिनरी अप्रोच. Last one about the discussed interdisciplinary approach. Interdisciplinary OB is basically an interdisciplinary approach to study human behavior in organization. It is based on integrated of knowledge from a discipline such as psychology, sociology, social psychology, anthropology, political science, economics, एक्सेट्रा. प्रत्येक शास्त्रामध्ये
ऑर्गनायझेशन बिहेवियर या शास्त्राची आवश्यकता आपल्याला भासते, मग ते सायकोलॉजी असेल, सोशियोलॉजी असेल, सोशल सायकोलॉजी असेल, अँथ्रोपोलॉजी असेल, पॉलिटिकल सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, कॉमर्स असेल, ॲज वेल ॲज सायन्स असेल, इज रिलेटेड विथ ओवी. स्टडिंग अँड अनालायझिंग ऑर्गनायझेशनल बिहेवियर इन दिस फील्ड. सो अनादर पॉइंट ऑफ नेचरिंग ओबी, ओबी इज ॲन इंटर डिसिप्लिनरी अप्रोच. थर्ड वन अँड अप्लायड सायन्स अँड आर्ट. ओबी इज अ अप्लायड सायन्स अँड आर्ट. ओबी इज इसेन्शियली अप्लायड इन नेचर. इट ट्राय टू यूज रिसर्च टू सॉल्व ऑर्गनायझेशनल प्रॉब्लेम कन्सर्निंग ह्युमन बिहेवियर. जे काय लोकांना, लोकांच्या बाबतीत जे काय वर्तणुकीविषयी प्रॉब्लेम आहेत ते सोडवण्यासाठी ऑर्गनायझेशन बिहेवियर काम करताना दिसतं. ह्युमन बिईंग आर कॉम्प्लेक्स. हे ह्युमन बिईंग याचा अभ्यास करताना असताना आपण लोकांचा अभ्यास सहजासहजी शक्य होत नाही. इट इज ऑलमोस्ट इम्पॉसिबल टू फाइंड सिंपल अँड युनिव्हर्सल प्रिन्सिपल दॅट एक्सप्लेन ऑर्गनायझेशनल बिहेवियर. हाउएव्हर, ओबी कॅन ऑफर रिजनेबली ॲक्युरेट एक्सप्लेनेशन ऑफ ह्युमन बिहेवियर. टू सॉल्व ऑर्गनायझेशनल प्रॉब्लेम रिलेटिंग टू ह्युमन बिहेवियर स्किल ऑर आर्ट इज ऑल्सो नीडेड. So that's why important things in organization, organizational behavior are important. It's related with in applied science and as well as art. Okay. Fourth one, a normative science. OB is a normative science. OB concerned with finding cause and effect, relationship and using it, understanding and predict human behavior at workplace in organization. So it can be called normative science or pure science, as it attempt to prescribe norm for handling human behavior. Proper ek format banavlela ahe, norms banavlela ahe ki je lokana kasha paddhatine handle karta yeu शक्य. ओबी डिस्कस अबाउट कॉज अँड इफेक्ट इन रिलेशनशिप इन ह्युमन बिईंग. जशा पद्धतीनं सायन्समध्ये कॉज अँड इफेक्टचा अभ्यास केला जातो तशाच पद्धतीनं ऑर्गनायझेशन बिहेवियरमध्ये सुद्धा कॉज अँड इफेक्टचा अभ्यास करून अंडरस्टँड अँड प्रेडिक्शन केलं जातं कशासंबंधी ह्युमन बिहेवियर. कुठे लोक ज्या ठिकाणी काम करत आहेत त्या ठिकाणी. ओके. ओबी डज कन्सिडर द कल्चरल नॉर्म्स ऑफ इंडिव्हिज्युअल्स अँड ग्रुप्स इन सोसायटी. सो ऑर्गनायझेशन बिहेवियर इज रिलेटेड विथ नॉर्मेटिव्ह सायन्स. फिफ्थ वन, अ ह्युमॅनिस्टिक अँड ऑप्टिमिस्टिक अप्रोच. ह्युमॅनिस्टिक मानवतावादी अप्रोच इथं आपल्याला सांगता येऊ शकतो. ओबी ट्रीट्स पीपल ॲज ह्युमन बीइंग हू कॅन थिंक अँड फील. दिस इज अ ह्युमॅनिस्टिक अप्रोच. इट इज बेस्ड ऑन द बिलीफ दॅट पीपल हॅव डिझायर टू बी इंडिपेंडंट, क्रिएटिव्ह अँड प्रोडक्टिव्ह. ओबी रिलायज दॅट प्रॉपर कंडिशन अँड एन्व्हायरमेंट आर required to be provided to people so that they will actualize their potential. This is optimistic approach. So organization behavior is a humanistic as well as optimistic approach in organization. Last one, it is also total system approach. टोटल सिस्टम पद्धती दृष्टिकोन ॲज वेल ॲज पद्धती दृष्टिकोन ओबीमध्ये सांगता येऊ शकेल. द टोटल सिस्टम अप्रोच
is one that integrates all the variables affecting functioning in organization. Man's social psychological framework makes his behavior complex. There is no simple one cause, one effect relationship in OB. There are most important approach in organization behavior. हा एक महत्वपूर्ण सिस्टीम अप्रोच आपला सांगता येऊ शकेल. या लेक्चरला आपण एवढंच अभ्यासा. नेक्स्ट लेक्चर वी डिस्कस रिमेनिंग पार्ट ऑफ ऑर्गनायझेशन बिहेवियर. थँक्यू.